तुम्ही जर म्हणता आचारसंहिता झाली होती तर आचारसंहितेचा अनुभव तुम्ही कॅबिनेट घेतली होती तेव्हा का नाही दिली? कारण कॅबिनेट मला समजून घेतले की आम्ही ही जी कॅबिनेट घेतोय ती मस्त आचारसंहिता लागणार आहे. त्याचा हात कॅबिनेट घेऊन सगळे स्वयंचा अनुभव बघितले. कोण होता असा की जेव्हा डॉक्टर तुम्ही गेलोय त्या मराठ्यांना सांग आम्ही तो बघून घेऊ काय करायचं. मग तुम्ही अनुभवला तुम्ही कारण आपल्याला खूप संघर्ष करायला लागतो आणखी सुद्धा. मग तुम्हाला एक विनंती आहे, उद्यापासून आपले सगळे वर्ष कामाला लागा फोनवर सोशल मीडियावर 24 तारखेला आपण अंतरवाल्याने बैठक ठेवतो. त्या बैठकीला आपल्या गावाचं आपल्या जिल्ह्यातले राज्यात जिथपर्यंत तुमच्याजवळ येईल तिथपर्यंत फोन करायचे आणि सगळ्यांनी बैठक केली यायची 24 तारखेला. लांबचे असतील तर 23 लाख कमी आहे. सगळे जेवणाची व्यवस्था केली गावकऱ्यांनी 123 गाव आणि 24 लाख सुद्धा दुपारी केली. तुम्हाला जितकी ताकद लागेल आपल्या लेकरासाठी जातीसाठी जितकी राहा सगळ्यांनी फोन करून बैठकीत बोलावा. कारण आपल्याला त्या बैठकीत निर्णय घ्यायचा.
त्यामुळे आपल्यालाही पाप करायला लक्ष ठेवावं कारण मागेकऱ्यांना सरळ सांगितलेलं आहे गुरु जमीन झालंय म्हणून सांगा किंवा तुमचं व्यापार घायल म्हणून सांगा लिहून द्या आपण मदत लिहून दे ते लगेच लिहून देते बरोबर सांगितलेलं तुम्हाला सांगतो जळीत जर असलं ना त्याचा पंचनामा आहे गुरुचा जर इंग्रज असते तर इंग्रजाचा निजाम असेल तर निजाम असेल पूर्वीचा सुद्धा इतका मारण्याचं लक्ष असायचं त्यामुळं आपणही बारकाईने लक्ष ठेव जी जे त्यावेळी जो शासक होता तो त्याच्या पद्धतीने पंचनामे केले जायचे त्यामुळे आपण ती मागणी करावी घायात झालं तर त्यांचाही पंचनामा आणि जळीत झालं त्याचाही पंचनामा मात्र हे पंचनामे त्यांचा नाही त्याचा अर्थ आपला रेकॉर्ड है असे किती ते लावले किती तर नाही म्हणले ते रेकॉर्ड सापडलेला नाही म्हणून एवढ्या तालुक्यातला दुधर आहे एवढ्या तालुक्यातल्या तहसीलदारानं स्पष्टपणा लिहून दिलं आहे गेवराय तालुक्यातलं रेकॉर्ड घायले रेकॉर्ड गेवराय तालुक्यात नाही आहे 135 गावं निघाले गेवराय तालुक्यात करून दिली 135 आपण खाजगी आदर्श त्यांनी रेकॉर्ड तपासायला लावलं इतके गावं निघाले हे गरजेचं आहे आपण सुद्धा भारताने लक्ष ठेवा आता या समितीचा अध्यक्ष जे शिंदेसाहेब समिती आहे त्यांच्या माध्यमातून तालुका स्तरावर सुद्धा समित्या गठीत झालेल्या तहसीलदार त्या समितीचा अध्यक्ष आहे आणि PSI सुद्धा त्या समितीचा अध्यक्ष आहे यांनी कोणते कोणते रेकॉर्ड तपासले हे सुद्धा आपण विचार करता आला आपणही शांत होत चालला आपले हुशार असणारे लोक तालुका तालुक्याच्या काही रूम करून द्या परत तालुका मिळून त्या तुमचा वाडा करा तिथं हुशार लोक ठेवा कोणाला प्रमाणपत्र काढायला अडचण आली की मदतीत जायचं कोणी त्या मोठी संपत नसल्या तर त्या सापून द्यायचा कोणचा रेकॉर्ड चेक केलं करायला लावायचं